यवतमाळ जिल्ह्यात दिनांक 29 मार्च रोजी महागाव येथील त्रिमूर्ती महिला बचत गटातर्फे चालविण्यात येणाऱ्या शिवभोजन केंद्राचा परवाना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी तत्काळ प्रभावाने रद्द केला आहे. जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील शिवभोजन केंद्रातून अस्वच्छ पद्धतीने शिवभोजन थाळी वितरित करण्यात येत असल्याबाबत प्राप्त तक्रार व वृत्तवाहिनीवर प्रसिद्ध बातमीच्या अनुषंगाने चौकशी करण्यात आली असून त्याचा परवाना रद्द करण्यात आला आहे अशी माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार यांनी दिली. यवतमाळवरून अजित महिंद्रे यांची रिपोर्ट.